फाटल्या 5 वर्षात वेगवेगळ्या खात्यातल्या आणि महामंडळातल्या वट्ट 141 अधिकाऱ्यांक सेवेत मुजतवाड दिल्या। विभागाच्या कामात आडखळ येवची न्हय म्हणून लोकांच्या हिता खातीर अधिकाऱ्यांचे अणभव लक्षात घेवन तशेंच पात्र अधिकारी नाशिल्ल्यान आणि प्रशासकीय गरजे प्रमाण सरकाराच्या मान्यतायेन सेवेत मुजतवाड दितात अशी जाप मुख्यमंत्री डॉ. प्रमोद सावंत हांणी लेखी प्रस्नाच्या जापेंतल्यान दिली। आमदार अलेक्स रेजिनाल्डान हे विशीं प्रस्न केल्लो। फाटल्या 5 वर्षात सरकारी खात्यांनी महामंडळांनी आणि हेर स्वायत्त संस्थांनी ज्येष्ठ अधिकाऱ्यांक सेवेत मुजतवाड तशेंच परतून रोजगार दिल्ली कितली प्रकरणां आसात। सेवेत मुजतवाड दिवपा फाटली विशेष कारणां दिवची अशे लेखी प्रश्न आमदार अलेक्स रेजिनाल्डोन विधानसभेत केल्ले। ताका लेखी जाप दितना मुख्यमंत्र्यान सांगले, फाटले 5 वर्षात सरकारी खात्यांनी वट्ट 141 अधिकाऱ्यांक सेवेत मुजतवाड आणि परतून रोजगार दिला। तातूंत भौशीक बांदकाम खाते आणि लेखा संचालनालयातल्यान चड अधिकाऱ्यांक सर्व्हिसेत एक्सटेन्शन दिला। लोकांच्या हिता खातीर तशेंच पात्र उमेदवार संबंधित खात्याक मेळून नाशिल्ल्यान ही एक्सटेन्शनां दिली वता अशें मुख्यमंत्र्यान लेखी जापेंतल्यान सांगले। खात्या प्रमाण ज्येष्ठ अधिकाऱ्यांक दिल्ली सर्व्हिस एक्सटेन्शनां। शिक्षण खाते 10, PWD 22, पंचायत संचालनालय 2, नियोजन सांख्यिकी आणि मूल्यांकन संचालनालय 7, अन्न आणि वखदा प्रशासन 1, उच्च शिक्षण संचालनालय 2, उदका स्रोत खाते 9, तांत्रिक शिक्षण संचालनालय 1, गोय कला महाविद्यालय 1, सरकारी पॉलिटेक्निक दिवचल 4, पर्यटन खाते 1, पुलीस खाते 2, सामान्य प्रशासन विभाग 2, खण आणि भूशास्त्र संचालनालय 1, राणा खाते 1, न्हय येरादारी खाते, बंदर कप्तान खाते आणि वजनमाप खाते दरेकी 1 लाख सर्व्हिस एक्सटेन्शन दिला। वीज खात्यान 6 जाणांक, नगर नियोजन खाते 2, माहिती आणि तंत्रज्ञान खाते 9, इन्स्टिट्यूट ऑफ मिनेझिस ब्रागांजा आणि तियात्र अकादमी दरेकी 1, लेखा संचालनालयात 24 जाणांक सर्व्हिस एक्सटेन्शन दिला। महामंडळांनी अधिकाऱ्यांक दिल्ले सर्व्हिस एक्सटेन्शन। गोय विद्यापीठ 13 जाणांक, गोय मनीस संसाधन उदरगत महामंडळ 3, EDC 1, कदंबा महामंडळ 2 जाणांक सर्व्हिस एक्सटेन्शन दिला। गोय पर्यटन उदरगत महामंडळ 3, गोय राज्य मागासवर्ग, गोय हाऊसिंग बोर्ड महामंडळ, खेळा प्राधिकरण, गोय राज्य मुळावी बांदाळू उदरगत महामंडळ, पणजे महानगरपालिका आणि गोय उद्देगीक उदरगत महामंडळ दरेकी 1 लाख सर्व्हिस एक्सटेन्शन दिला। ब्युरो रिपोर्ट, गोमंतक TV।